आता लक्षणं, स्त्री वंध्यत्वाची लक्षणं कोणती कोणती असतात? गर्भधारणा न राहणे अर्थातच हे सगळ्यात पहिलं लक्षण असतं. दुसरं लक्षण म्हणजे गर्भपात होणं. आता बऱ्याच स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सी तर राहते पण डे ती टिकत नाही, वारंवार गर्भपात होत असतो. खास करून पी सी ओ डीमध्ये हे लक्षण बघण्यात येतं. दे गेट प्रेग्नंट बट दे गेट अबॉर्टेड इमिडिएटली, जस्ट 1.5 महिना 2 महिना ते अबॉर्ट होऊन जातात. ठीक आहे. मासिक पाळी अनियमित असणे, अधिक स्राव होणे किंवा कमी स्राव होणे, ओटीपोटात दुखणे, पांढरं जाणे अंगावरून, श्वेतस्राव होणे, अंगात अधिक जडपण असणे, हे एक कॉमनली बघणारं प्रकरण आहे. बऱ्याच स्त्रियांना फ्रेश वाटत नाही, त्यांना ते भले ते लठ्ठ नसतील बट दे डोंट फील फ्रेश, त्यांना ॲक्टिव्ह वाटत नाही, उत्साह वाटत नाही, चपळपणा त्यांच्या बॉडीमधला कमी होऊन गेलेला असतो. मानसिक आणि शारीरिक दोन्हीरित्या त्या डल झालेल्या असतात. सो हे पण एक खूप महत्त्वाचं लक्षण आहे इन्फर्टिलिटीचं. अंगामध्ये अधिक उष्णता असणे, ह्यामध्ये काही लक्षणं दिसतात ते मी थोडक्यात सांगेल. कसं काही उष्णतेचे लक्षणं दिसतात, जसे की डोळ्यांची जळजळ होणं, शरीरातून गरम वाफा निघाल्यासारखं वाटणं, ज्याला आपण हॉट फ्लॅशेस असं म्हणतो. त्यानंतर लघवीच्या जागेत सारखी जळजळ होणं किंवा पुन्हा पुन्हा उन्हाळी लागणं किंवा तळ हाताला तळ पायाला जास्त घाम येणं, सतत बॉडी टेम्परेचर असणं, आतमधून ताप झाल्यासारखं वाटणं, ह्या सगळ्या लक्षणांमध्ये आपल्याला असं लक्षात येतं. ह्या सगळ्या लक्षणांमधून आपल्याला असं जाणवतं की त्या शरीरामध्ये, त्या स्त्रीच्या शरीरामध्ये जास्त उष्णता आहे. आणि आजकाल सगळं नॉर्मल असून सुद्धा पाळी रेग्युलर असते, गर्भाशय रेग्युलर असतं, सोनोग्राफीचे रिपोर्ट नॉर्मल असतात, नवे नवे तर ब्लड रिपोर्ट सुद्धा, युरिन रिपोर्ट सुद्धा नॉर्मल असतात, पण तरी पण कडकी असल्याकारणाने ह्या पेशंट्समध्ये प्रेग्नन्सी राहत नाही. सो हे महत्त्वाचं लक्षण आहे जे फक्त आयुर्वेदिक डॉक्टरच तुम्हाला विचारू शकेल. वजन खूप जास्त असणे किंवा खूप कमी असणे, आपण मागे बोललोच ह्या पॉईंटवरती. अशक्तपणा असणे, कधीकधी बांधा एखाद्या स्त्रीचा व्यवस्थित असतो, कधी ती जाडे दिसत नाही, कधी ती बारीक दिसत नाही, पण तिच्या बॉडीमध्ये वीकनेस असतो, त्यामुळे तिचे जे मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स आहेत त्याची डेफिशियन्सीज असतात. या कारणाने पाहिजेल तसं जो स्त्रीबीज आहे तो तयार होत नाही, पाहिजेल तसं रसधातू तयार होत नाही, आणि म्हणून त्या कारणाने तिला प्रेग्नन्सी राहत नाही. शरीरावरती अतिरिक्त लव तयार होणे, मेल पॅटर्न हेअर ग्रोथ बघण्यात येतं, म्हणजे दाढीमिशीच्या ठिकाणी स्त्रियांमध्ये कधीकधी केस तयार व्हायला लागतात, हिरसुडिझम म्हणतो आपण. हॉर्मोनल इम्बॅलन्स आणि चं हे प्रकरण आहे पी सी ओ डीमध्ये बघण्यात येतं. सो हे एक लक्षण असतं. योनिदाह होणं म्हणजे पाळीच्या जागेवर आग होणं, पाळीच्या जागेला दुखणं कॉन्टॅक्टच्या वेळेला म्हणा किंवा पाळीच्या वेळेला म्हणा किंवा विदाऊट एनी रिझन त्या ठिकाणी दुखणं, त्या ठिकाणी खाज येणं, मैथून कष्टता, कॉन्टॅक्टच्या वेळेला पेन होणं, आणि मैथुनाची इच्छाच मुळात नसतं, हे एक मोठं हॉर्मोनल इम्बॅलन्सचं प्रकरण आहे. सो ह्या सगळ्या प्रकारांमध्ये हे सगळे लक्षणं आपल्याला स्त्री वंध्यत्वामध्ये दिसतात. प्रत्येक स्त्रीमध्ये सगळेच लक्षणं दिसतील असं अजिबात नाही आहे. कोणाला एखादं लक्षण नसेल, कोणाला एखादं लक्षण असेल, पण ट्रीटमेंटसाठी हे सगळे गोष्टी आम्हाला फार महत्त्वाच्या असतात. वेन वी सिलेक्ट द मेडिसिन फॉर वन पर्टिक्युलर पेशंट, एखाद्या पेशंटला जर आम्हाला एखादं औषध डिसिलेक्ट करायचं असतं तेव्हा ह्या सगळ्या पॉईंट्स आम्ही कन्सिडर करत असतो.